सावंतवाडीतील युवकांचे आयडॉल असलेल्या नगरसेवक सुधीर आडिवरेकर यांचा प्रवास युवा पिढीला प्रेरणा देणारा आहे। सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या श्री आडिवरेकर यांनी शिवसेना शाखा प्रमुख ते सावंतवाडी नगरसेवक अशी मजल मारली आहे। सामाजिक कामात नेहमी अग्रेसर असल्यामुळे ते सर्वसामान्यांसाठी समाजसेवक ठरले आहे। अशा या कार्यकर्त्याचा वाढदिवस उद्या दिनांक 4 जुलैला होत आहे। या पार्श्वभूमीवर त्यांच्या कामाचा ब्रेकिंग मालवणीने घेतलेला आढावा। सावंतवाडी जुना बाजार परिसरात किंवा बाजारपेठेत असताना कोणतेही संकट आल्यावर हक्काचे नाव आणि मदत मागितल्यानंतर धावत येऊन त्याला सहकार्य करणारच अशी त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे। हा श्री आडिवरेकर यांच्याकडे नगरसेवक पदाबरोबरच महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष शहराध्यक्षपद आहे। या दोन्ही पदांना योग्य तो न्याय देण्याचं काम आडिवरेकर करीत आहेत। तत्कालीन राजकीय परिस्थितीत कॉलेज जीवनात असताना श्री आडिवरेकर हे कैलासवासी राजन म्हापसेकर यांच्या माध्यमातून राजकारणात आले। त्यांचा सर्वसामान्य नागरिकांची आणि युवकांची असलेला संपर्क लक्षात घेता त्यांच्याकडे शाखा प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली। त्यानंतर श्री आडिवरेकर यांनी आपल्या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न केला। सर्वसामान्यांच्या मदतीला धावून ते रक्तदान करणे, आर्थिक मदत करणे, शैक्षणिक सहकार्य करणे अशा विविध गोष्टींबरोबरच नरसोबा देवस्थान समिती, जयप्रकाश चौक मित्रमंडळ, लता लॉज कॉर्नर, मैत्री ग्रुप, हेल्पलाईन ग्रुप, एके मास्तर व्यायामशाळा अशा अनेक सामाजिक संघटनांच्या माध्यमातून त्यांनी आपले समाजकार्य सुरू ठेवले। माजी मुख्यमंत्री नारायण राणे शिवसेनेतून काँग्रेसमध्ये दाखल झाल्यानंतर त्यांनीही त्यांच्यासोबत काँग्रेसमध्ये प्रवेश केला। त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून यावेळी त्यांना युवक काँग्रेसच्या सदस्यपदाची जबाबदारी देण्यात आली। या काळात झालेल्या निवडणुकात श्री आडिवरेकर यांनी झोकून देत काम केले, त्यामुळे त्यांना थेट युवक काँग्रेस तालुकाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली। त्यानंतर आडिवरेकर यांनी मागे वळून पाहिले नाही, त्यांच्या नेहमी पाठीशी राहिले। त्यानंतर काँग्रेसचे अध्यक्षपद त्यांना देण्यात आले। आपल्यावर पक्षाने आणि नेत्यांनी टाकलेली जबाबदारी ओळखून श्री आडिवरेकर यांनी पेटून काम केले, यात त्यांना यश मिळाले। 2 वर्षापूर्वी झालेल्या पालिका निवडणुकीत त्यांना काँग्रेसकडून नगरसेवक पदाचे तिकीट देण्यात आले। एकीकडे युवा आणि नवखे असलेले श्री आडिवरेकर यांना त्यांच्या मतदारसंघातील लोकांनी निवडून दिले। आपण केवळ माजी मुख्यमंत्री नारायण राणे, डॉक्टर निलेश राणे, नितेश राणे यांच्याशी प्रामाणिक आहे, त्यामुळे आपल्याला राजकारणात आणि सामाजिक जीवनात यश मिळाले असा दावा श्री आडिवरेकर यांनी केला आहे। त्यांच्या यशात तत्कालीन शिवसेनेचे नेते, विद्यमान नगराध्यक्ष बबन साळगावकर, उद्योजक राजन आंगणे, जॉनी डिसोजा, राजू मसूरकर, संजू परब, महेश देऊलकर, अमित गोंधळकर, अतुल पेंढारकर, बाबल्या दुबाशी यांच्यासह अनेक युवा कार्यकर्त्यांचा वाटा आहे असे ते आवर्जून सांगतात। दरम्यान आता महाराष्ट्र स्वाभिमानचे तालुकाध्यक्ष संजू परब, नगरसेवक तथा गटनेते राजू बेग यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील राजकीय प्रवास सुरू आहे। येणाऱ्या काळात सर्वसामान्य नागरिकांसाठी आणि समाजासाठी आपल्याला काम करायचे आहे असे आडिवरेकर यांचे म्हणणे आहे। अशा या हरहुन्नरी कार्यकर्त्याला ब्रेकिंग मालवणी परिवाराकडून त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। नगरसेवक तथा शहराध्यक्ष सुधीर आडिवरेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक श्री स्वामी समर्थ मित्रमंडळ सावंतवाडी, सुनील कंगराळकर, हनु देऊलकर, सुनील आडिवरेकर, बबन सांगेलकर।